खासदार सुप्रिया सुळे यांनी आज पुण्याच्या वडगाव शरीर मतदारसंघाचे उमेदवार बापू पठारे यांच्यासाठी सभा घेतली. या सभेत पोर्शे प्रकरणावरून सुप्रिया सुळे यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. सुनील टिंगरे यांनी शरद पवारांना नोटीस पाठवली होती आणि पोर्शे प्रकरणात जर माझी बदनामी केली तर मी कोर्टात खेचेल असं त्या नोटीसमध्ये लिहिलं होतं, असा गौप्यस्फोट सुप्रिया सुळेंनी केलाय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या 80 वर्षाच्या योद्ध्याबद्दल तुम्ही तुमच्या भाषणात बोलत होता, ज्यांनी त्यांच्या एबी फॉर्मवर सही केली आणि त्याच्यामुळे ते निवडून आले, त्यांनी आदरणीय पवार साहेबांना नोटीस पाठवलेली आहे की पोर्श गाडीच्या बद्दल तुम्ही माझी जर बदनामी केली तर मी तुम्ही कोर्टात खेचीन. तुम्हाला ज्या व्यक्तींनी आदरणीय पवार साहेबांना नोटीस पाठवली की तुम्ही माझी बदनामी केली तर मी तुम्हाला कोर्टात खेचीन, मी पुन्हा पुन्हा एक नाही 100 वेळा त्या व्यक्तीला आव्हान करते की तुम्ही म्हणाल ती वेळ, तुम्ही म्हणाल ती जागा, मी पोर्शच्या त्या मुलांना ज्यांची हत्या झाली त्यांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि त्या ज्यांनी कृती केली त्याच्या मागे तुम्हीच होता. हिम्मत असेल तर सुप्रिया सुळेला आणि सुषमा अंधारेंना आणि रवींद्र दंगेकरांना पण नोटीस पाठवा, आम्ही लढू कारण आम्हाला कुणाची भीती नाही. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.